नीळ रंगान मागीर मराठीत आयले, मराठीत ताचो आयले. अनुभव कसो आशिल्लो? तो ट्रॅक सगळे स्वप्नील बांदोडकरनी मागवले. दीप फ्रेंड झाला होता. तो म्हणाला मला म्युझिक ट्रॅक दे ना, मी त्याच्यावर मराठी गाणी करतो. त्यांनी पाठवून घेऊन जा. पैसे किती? पैसे वगैरे वेळ लागलाय काय, घेऊन जा, तू करणार ना म्हणून विदाऊट पेमेंट त्यांनी सगळं करून टाकलं. बरं, त्यांनी सगळ्यांना गाणी दिली, हे गाणं तू लिही, हे गाणं तू लिही, हे गाणं तू लिही. आणि राधाई बावरी जे गाणं मी लिहिलं, तर तेव्हा मला चॅलेंज होतं. म्हणजे मला म्हणाला तुम्हीच लिहायचं. अरे म्हटलं मी काय कवी नाही आहे, मी चाली लावू शकतो, पण मला माहिती आहे कसं लिहिलं. मग सप्तसूर माझं आहे सुरेश वाडकरांचं. म्हटलं होतं एका नाही असं नाही, पण असं कर म्हटलं तर नाही होणार. म्हटलं तुम्ही महिन्यानी द्या मला गाणं, 1 महिन्यानंतर द्या. म्हटलं ठीक आहे. पण माझं कसं आहे म्हणजे स्वभाव, किंवा एक तुमच्याकडे काम सोपवलं, हे करायचं आहे, तर ते पटकन झालं पाहिजे. उगीच लांबवत ठेवायचं नाही. महिना चालला आहे, 2 महिने, आणि त्याच्यातलं 4 निघून जातो. तर मी म्हटलं ठीक आहे बघतो. आणि तो गेला. संध्याकाळी 5 वाजता माझ्याकडे आला होता. आणि मी आपला बेचैन असा डडा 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 डडे डा डा डडा डडा डा डा. अरे एवढे मराठी शब्द आणायचे कुठं? मी मराठी आहे, पण तरी पण ते सवय लागतं ना, वाचन पाहिजे, अभ्यास पाहिजे सगळं. तर म्हटलं एक लाईन एवढी लांब, परत ल ल ला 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 ल ल रि रि र रा र रि दा र र रा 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 रा. म्हटलं काय करूया. मग हळूहळू रात्री जेवलं. बायको म्हणाली अहो 9:30 वाजले, तुम्ही जेवून घ्या आणि मग विचार करत बसा काय तो. मग जेवलो आणि आलो, तर एकदम क्लिक झालं. काहीतरी होतं असं, रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या, नजर भिर फिरते, ऐकून तान विसरून भानही, वाट कुणाची बघते, त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी, साध ऐकुनी होई राधा ही बावरी. आणि असं गाणं तयार झालं. सकाळी 11 वाजता गाणं तयार होतं. स्वप्नीलला बोलवलं. म्हटलं अरे तुम्हाला 1 महिना दिला होता. म्हटलं काय गाणं तयार आहे आणि मला आवडलं आहे. तर तोही आला, एकदम खुश झाला. आणि मग सागरिकाच्या ऑफिस तिथे अवधूत गुप्ते भेटला त्याला. क्या बात आहे, क्या बात आहे, अशोकजी कमाल केलं आहे तुम्ही, कमाल काय, असं ते गाणं तयार झालं.